शिवाजीराजे जेव्हा 14 जूनला निघतात परत यायला, तेव्हा मिर्झा राजे स्वतः त्यांच्या कमरेला शमशेर लावतात आणि म्हणतात की राजपुताने निशस्त्र जायचं नसतं. हे मला शिकवणारे शिवाजीराजे असतात ना. या किल्ल्यांची देवाणघेवाण करताना शिवाजीराजांचं कोपिंग कसं असेल? माझा मी मला मिळवून देणं ह्याच्यामधला कॅटलिस्ट म्हणजे रोल मॉडेल. टिकाऊ कर्तृत्वाची माणसं आणि लोकप्रियतेच्या पावसाळ्यातल्या छत्र्या याच्यामधला फरक आपण जाणून कधी घेणार? ज्यावेळेस आपण आदर्श कोणीतरी म्हणतो किंवा रोल मॉडेल्स म्हणतो, का गरजेचे असतात हे आयुष्यातच रोल मॉडेल्स? जे रोल मॉडेल्स आपल्याला स्फूर्ती देतात, कार्यरत होण्याची स्फूर्ती असते. रोल मॉडेल आपल्याला ना तुम्ही माझी भजनं गा असं नाही सांगत. किंवा जे सांगतात ते रोल मॉडेल्स नसतात. किंवा नसले पाहिजे. युअर रोल मॉडेल्स नेव्हर लिव्ह यू. तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत तुमच्यामध्ये त्यांचं अस्तित्व असतं. दैवतीकरण करून ह्या सगळ्या महान व्यक्तींना त्यांनी घेतलेल्या काबाड कष्टाची, त्यांनी ज्या पद्धतीने फेल्युअर्सना डील केलं, ह्या सगळ्या गोष्टींची आपण अवहेलना करतोय का? इन अ वे करतोय. रोल मॉडेल आणि दैवत दोन्ही बनण्यासाठी आकर्षणाची गरज आहे, पण जिथे खूप प्रमाणात भावना येतात तिथे ते दैवतीकरणाकडे जातात. आपल्याला आपल्या रोल मॉडेल्स मधल्या व्हल्नरेबिलिटीची पण भीती वाटते का? सोबत राहिल्याशिवाय झिरपत नाहीत गोष्टी. म्हणून विनोबांची सुंदर व्याख्या आहे, जे सहित राहतं ते साहित्य. वा. तर आपला रोल मॉडेल असतो ना, तो आपल्या सहित असतो आणि तो सहित पण असतो. सगळे रोल मॉडेल अप्राप्य किंवा अगदी ग्रेटच असायला पाहिजेत असं पण अजिबात नाही. लपलेल्या सामाजिक रोल मॉडेल्सना कोण शोधणार? हॅलो लो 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 हाय हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे कॉटन किंग प्रस्तुत द मुक्तमुख शो म्हणजेच टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आपण आजूबाजूला बघत असतो तेव्हा आपण वेगवेगळ्या रोल मॉडेल्सबद्दल बोलतो. आपले रोल मॉडेल्स काही हिस्ट्रीमधले आयकॉनिक फिगर्स असतात. छत्रपती शिवाजी महाराज असतात, वीर सावरकर असतात, गांधीजी असतात, वेगवेगळी लोकं असतात. कधी-कधी आपण इन्फ्लुएन्सर्सना रोल मॉडेल म्हणून बघतो. कधी-कधी सचिन तेंडुलकरसारखा एखादा उत्तम खेळाडूला रोल मॉडेल म्हणून बघतो. कधी-कधी पॉलिटिशियन्सला रोल मॉडेल म्हणून बघतो. पण नक्की रोल मॉडेलची गरज काय आहे? का आपण ह्यांच्याकडे एवढ्या आत्मीयतेने बघतो? आपण काय त्यांच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न करत असतो? हे तुमच्या पर्सनॅलिटीवरती ठरतं का त्याच्यात काहीतरी वेगळी प्रोसेस आहे? ह्याच्या मागचा हेतू काय आहे? आणि ते असं कसं घडत राहतं? यातनं काय शिकतो आपण? हे सगळं समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर नारकर्णी सर. सर तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. येस. म्हणजे खरं तर खूप मजा येते तुमच्यासोबत आज परत एकदा आणखीन एक पॉडकास्ट करायला. आणि एक महत्त्वाची सूचना ते म्हणजे जर तुम्ही पावसाळ्यात बाहेर पडताना जर तुम्हाला काळजी वाटत असेल की बाहेर पडलो आणि माझ्या अंगावर चिखल उडाला तर काय करायचं, तर कॉटन किंगने यासाठी आपली सोय केलेली आहे. त्यांनी अँटी स्टेन शर्ट्स आणि ट्राउझर्सचं कलेक्शन आणलेलं आहे. त्याच्यासाठीची लिंक खाली दिलेली आहे आणि तुम्ही दुकानांमध्ये जाऊन सुद्धा हे प्रॉडक्ट्स विकत घेऊ शकता. अर्थात मी सरांची ओळख करून देत नाही, कारण का अर्थात डॉक्टर अण्णा नाडकर्णींची ओळख करून द्यायची महाराष्ट्राला गरज नाही. मेंटल हेल्थ म्हटलं की महाराष्ट्रात पहिलं नाव येतं ते सरांचं नाव आहे, त्यामुळं मी ओळख करून देत नाही. येस. म्हणजे आजचा विषयच इतका जवळचा पण तितकाच लांबचा असा वाटणार आहे. म्हणजे मला अजूनही आठवतं आम्ही शाळेत असताना कायम हा प्रश्न विचारला जायचा ना, तुमचे आदर्श कोण? आणि मग कुणी कुणी काय काय नावं सांगायचे आणि मी कायम एक नाव सांगितलेलं असायचं, ते म्हणजे डॉक्टर APJ अब्दुल कलाम. हे माझे रोल मॉडेल आहेत. मग ते काही काळानंतर थोडं थोडं बदलत गेलं, मग त्यात सुधारणा होत गेल्या आणि आत्ता बघितलं तर असं वाटतं की आत्ता कुणी रोल मॉडेल्स आहेत का? तर बहुतेक माझ्या वयातल्या कुणाला लोकांना विचारल्यानंतर त्यांची कदाचित उत्तरं कुणी नसतीलही. ज्या पॉइंटला माझे कोणीतरी रोल मॉडेल्स होते आणि आत्ताचा मी, मला माहीत नाही ते त्या टप्प्यावरती ते रोल मॉडेल्स काय होते, ते आदर्श माझे काय होते. मला खरं तर तीच सुरुवात करायची आहे की ज्यावेळेस आपण आदर्श कोणीतरी म्हणतो किंवा रोल मॉडेल्स म्हणतो, तर का गरजेचे असतात हे आयुष्यातच रोल मॉडेल्स? दोन भाग आहेत बघ. पहिला भाग काय आहे, की माणूस कसा शिकतो? हं. तर माणूस निरीक्षणातून शिकतो आणि माणूस अनुकरणातनं शिकतो. म्हणजे निरीक्षण आणि अनुकरण हे माणसाच्या शिकण्याचे खूप महत्त्वाचे भाग आहेत. बरोबर. आणि तो ज्यांच्याकडून हे शिकतो, तो माणूस शिक्षक असतो.
म्हणजे हो. त्या त्या भागातला शिक्षक असतो. हो. म्हणजे जेवावं कसं, खावं कसं, हे समजा आई शिकवत असेल तर आई शिक्षक असते. हो. शिक्षक आणि रोल मॉडेल याच्यामधला एक फरक असा आहे, की मी त्या व्यक्तीकडे, प्रत्येक शिक्षकाकडे मी रोल मॉडेल म्हणून बघत नाही फक्त. नाही. हं. हो. पण रोल मॉडेल मी कोणाकडे बघतो, की ज्या व्यक्तीकडे मी आकर्षित होतो. हं. हं. आकर्षणाशिवाय ना रोल मॉडेल होणार नाही. हं. हं. हो. मी त्या व्यक्तीकडे आकर्षित होतो. मला त्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटतं. ते आकर्षण कधी-कधी त्या व्यक्तीच्या दिसण्याचं, बघण्याचं, रूपाचं, त्याच्या एका विशिष्ट गुणाचं असेल ते आकर्षण. हं. आणि मी भारून जातो. हं. हं. काय गंमत आहे बघ, मी जेव्हा भारून जातो, तेव्हा ती माझी भावना असते. हं. मग नंतर ते भारलेपण एक तर वाढतं किंवा कमी होतं. हं. हो. भारलेपण वाढलं, तर जे होतं त्याला म्हणतात दैवतीकरण. हं. की फक्त भारलेपणाची भावना ही वाढत, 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 वाढत गेली. हं. आणि आता मी असं म्हणालो, की अरे ही व्यक्ती दैवत आहे. हिच्यात सगळंच ग्रेट आहे. हं. आणि ही व्यक्ती म्हणजे काय पर्सॉनिफाईड ग्रेटनेस याच्या पलीकडे काहीच नाही. म्हणून तो माझा देव आहे, असं ते होऊन जातं. पण तिथे माझा विचार थांबतो. हं. हं. त्याला आपण दैवतीकरण म्हणतो. आणि जरी आपण सोयीसाठी रोल मॉडेलला आदर्श असा शब्द वापरला असला, तरी तो परफेक्ट या अर्थानं वापरायचा नाही. तर रोल मॉडेल म्हणजे मी त्या व्यक्तीमधला कोणता गुणधर्म माझ्यामध्ये आणू इच्छितो, आकर्षणामुळे, सक्तीमुळे नाही. हां. हं. हां. मला ना ह्यांच्यासारखं हे वाह! करायला आवडेल हां. हा काय सॉलिड करतायत. हे आहे ना ते आकर्षण आहे. हं. आता हे सांगतायत तर या पद्धतीने करून बघायलाच पाहिजे. हे आकर्षण नाहीये. म्हणजेच काय, की रोल मॉडेल आणि दैवत दोन्ही बनण्यासाठी आकर्षणाची गरज आहे. पण जिथे खूप प्रमाणात भावना येतात, तिथे ते दैवतीकरणाकडे जातं. दुसरा मुद्दा, की मी त्याच्यामध्ये विचार कसा वापरायला पाहिजे? तर ह्या व्यक्तीच्याकडून मला हे शिकायचं आहे. तो गुण मला माझ्यामध्ये हवा आहे. तर ना, फक्त या व्यक्तीचं नाव घेऊन ते होणार नाहीये. फोटो लावून ते होणार नाहीये. मला स्वतःला तो गुण आत्मसात करण्यासाठी मला माझ्यावरती काम करावं लागेल. हं. म्हणजे हे जे रोल मॉडेल्स आपल्याला स्फूर्ती देतात, ती कार्यरत होण्याची स्फूर्ती असते. रोल मॉडेल आपल्याला ना, तुम्ही माझी भजनं गा असं नाही सांगत. हं. किंवा रोल मॉडेल आपल्याला ना, मी तुमचा रोल मॉडेल आहे असंही सांगत नाहीत. किंवा जे सांगतात ते रोल मॉडेल्स नसतात. किंवा नसले पाहिजेत. खूप महत्वाची गोष्ट आहे ना, की आपण एखाद्याला अनुकरणीय ठरवताना हं, त्याच्यातली उत्कृष्टता बघायची, की त्याच्यातला मीपणा बघायचा. वाह! वाह! हं. महत्वाचं आहे. हां. कधी-कधी मला मीपणाची भुरळ पडेल. हं. हं. हां. पण माझ्यावरती प्रभाव पडला पाहिजे तो उत्कृष्टाचा. हं. हं. उत्कृष्टाचं निरीक्षण आणि अनुकरण याच्या बरोबरीनं मग मी स्वाध्यायाची आणि प्रशिक्षणाची त्याला जोड दिली, तर मग मी तो गुण पहिल्यांदा शिकेन, मग आत्मसात करेन आणि मग मी कॉपी नाही करणार. माझ्या रोल मॉडेलची सुद्धा. हां. हं. एकदा असं झालं, की मी एकदा खूप वर्ष झाली अ, पुण्याहून मुंबईला ट्रेननं चाललो होतो आणि माझ्या शेजारी एक अगदी तरुण मुलगा बसला आणि मी त्याच्याशी गप्पा मारायला लागलो आणि तो मला म्हणाला, की
मी आता मुंबईला चाललो आहे, माझे गुरु तिकडे राहतात. हं. आणि मी पुण्याला आलो होतो तो परीक्षा द्यायला. तर म्हटलं, "कोण आहे तुझे गुरु?" तर तो म्हणाला, "पंडित जसराज." तर त्यांच्या घरी राहून मी गाणं शिकतोय. हं. तर कोण असेल? आजचे आपले आघाडीचे गायक, तुमच्या पुण्याचेच. हं. जितेंद्र अभिषेकी, नाही, नाही, नाही. आपला संजीव अभ्यंकर. संजीव संजीव अभ्यंकर. अभ्यंकर. बापरे. हो. हं. तर मग माझी आणि संजीवची म्हणजे तेव्हापासून आमची ओळख मैत्री हो. झाली. तर मग मी त्याला विचारलं, की शिकण्याची प्रोसेस काय होती? हं. तर तो असं त्याने मला फार सुंदर शिकवलं. खूप वर्ष झाली पण ती शिकवण माझ्या डोक्यात आहे, की तो मला म्हणाला, की पहिल्यांदा आम्ही सगळे ना गुरुजींचं अनुकरण करायचो. हं. मग आमच्या लक्षात आलं, की गुरुजींना आम्ही स्वतःचं अनुकरण करायला नको आहे. हं. म्हणजे असा काही वेळ गेला, की आम्ही अनुकरण केलं, की किती छान म्हणायचो आणि गुरुजी म्हणायचे, "नाही, अनुकरण करू नका." हं. असं करत जेव्हा मला माझं गाणं सापडायला लागलं, तेव्हा माझ्यापेक्षा जास्त आनंद गुरुजींना झाला. हं. तर मला वाटतं हे जे आहे ना, हे खूप महत्वाची गोष्ट आहे, हो. की मला ते आत्मसात करायला लागतं. हं. हं. नाहीतर मी ना फक्त असाच त्याच्यासारखंच वाजवेन. पण मला मी मिळणं, हं, माझा मी मला मिळवून देणं ह्याच्यामधला कॅटलिस्ट म्हणजे रोल मॉडेल. हं. आणि तो या अर्थानं तो कन्व्हेन्शनली कोच नसतो. हं. हो. कन्व्हेन्शनली. हां, म्हणजे तो अनेक वेळेला शिकवणाराही असेल, हं. पण कन्व्हेन्शनली म्हणतोय मी. म्हणजे बऱ्याच वेळेला माणसं ज्या व्यक्तीला आपण भेटलेलो पण नाहीये, हो. इतिहासातल्या व्यक्ती, त्या माझे रोल मॉडेल असू शकतात. हो. हं. आणि त्यांचा बारकाईनं अभ्यास करून मी माझ्या विचारांच्या मध्ये, भावनांच्या मध्ये आणि वर्तनाच्या मध्ये फरक घडवून आणू शकतो. बरोबर. हं. त्यासाठी अर्थात मला तेवढं करायला हवं. हं. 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 पण दैवतीकरणाची लाट असते. त्यामुळं मला असं वाटतं, की आजच्या माध्यमांच्या युगामध्ये ना, आपली गडबड काय झाली आहे, की आपल्याला रोल मॉडेल कसा घ्यावा, हे कळतच नाही आहे. हो. तू जे म्हणालास ना, हां. ते बरोबर आहे. मुद्दा त्यातला काय आहे, की आपल्याला त्यालाच रोल मॉडेल म्हणता येईल, की ते उत्कृष्टतेचं जे शिखर आहे ना, त्याचं कर्तृत्व हे टिकाऊ असलं पाहिजे. टिकाऊ कर्तृत्वाची माणसं आणि लोकप्रियतेच्या पावसाळ्यातल्या छत्र्या, हं, हां, याच्यामधला फरक आपण जाणून कधी घेणार? हं. खरंय. त्यामुळे आपण जर तो जाणला नाही, तर आपण चुकलोय. हं. हो. हं. हो. म्हणून आपल्याला तो रोल मॉडेल निवडताना माझा जो आदर्शवत असं हं. म्हणू आपण त्याला. हो. हां. हां, हा जास्त जवळचा वाटतो. हां, की आदर्शवत गुण त्या व्यक्तीमध्ये शोधताना मी माझा चिकित्सक स्वभाव बाजूला ठेवावा असं नाही. हं. हं. विवेकानंद सरेंडर करावं असं नाही. Surrender. विवेकानंदांची फार छान गोष्ट आहे, की विवेकानंद जातात रामकृष्णांच्याकडे. ते नरेंद्र असतात त्यावेळी आणि ते रामकृष्णांना खूप शंका विचारतात, खूप क्रॉस क्वेश्चन करतात, खूप वाद घालतात. अतिशय शांतपणे रामकृष्ण त्यांना उत्तरं देतात. आणि एक दिवशी त्यांना ते विचारतात, की "तू एवढा वाद घालतोस, तू का येतोस इकडे?" हं. तर विवेकानंद म्हणतात, की "मी तुम्हाला पाहायला इथे येतो, ऐकायला नाही." हां, बरं. हां. म्हणजे बघा किती छान आहे, की म्हणजे विवेकानंदांनीच पुढे लिहिलंय, की त्यांच्या वागण्यातली ट्रान्सपरन्सी आणि त्यांचं प्रेम, हे मला त्यावेळी त्यांच्याकडे ओढत होतं. पण ते जे बोलत होते, त्याच्यावरती माझा अजिबात विश्वास नव्हता. आता अशी प्रतिक्रिया दिल्यावरती तो जो गुरु आहे, हो. तो गुरु इज प्लीज्ड. तो म्हणतो, की "किती नितळ, पारदर्शक असं तू बोललास."
म्हणजे बघा ह्याला दाद देणं, हं, त्या ऑफेंड न होता. ऑफेंड न होता. म्हणून स्वामीजींचं असं सुंदर वाक्य आहे की ही टेम्ड अस विथ हिज लव्ह. वाव. म्हणजे रोल मॉडेल होणं ही सुद्धा सोपी जबाबदारी नाहीये. आणि स्वामीजी म्हणतात की आय फॉट विथ माय मास्टर फॉर 6 years सो आय नो द वे, एव्हरी इंच ऑफ द वे. वाव. आता ह्याच्यामध्ये रामकृष्णांचंही किती मोठं योगदान आहे बघा, की अहो असा विद्यार्थी झेलणं 6 वर्ष. हो. हं? हे जे नातं असतं ना, त्याच्यामध्ये रोल मॉडेलची मॅच्युरिटी काय आहे, रामकृष्णांची मॅच्युरिटी काय आहे, त्यांची परिपक्वता कशात आहे? तर त्यांनी विवेकानंदांच्या मध्ये त्यांची परंपरा पुढे नेणारी व्यक्ती पाहिली. हम्म. म्हणजे अनेक त्यांच्या शिष्यांच्या मध्ये त्यांनी पाहिलं, पण त्यातले प्रॉमिनंट हे विवेकानंद होते. त्यातले नेतृत्व गुण त्यांनी हेरले. म्हणजे असे जे आपले डायरेक्ट रोल मॉडेल्स असतात ना, जे आपल्या जीवनात खूप असतात, हो. की ते आपल्याला घडवतात, घडवायला खूप मदत करतात. पण मी ह्याला घडवला, मी ह्याला घडवला असं अजिबात बोलत नाही. हां. कारण त्यांना माहिती असतं, की ती परंपरा माझी पुढे गेली आहे. ते कळल्यावरती त्यांना याच्यात इंटरेस्ट नसतो, की मी घडवला, मी हो. नाही घडवला. विचार पुढे गेलाय. हा विचार पुढे जाणं, ही परंपरा आहे. हं. सर मला आता याच्यात ना एक थोडंसं मला समजून घ्यायचं आहे, कारण का बऱ्याचदा ना आपण बोलताना ना थोडी ह्याच्यात गल्लत करतो. हे माझे गुरु आहेत, हे माझे रोल मॉडेल आहेत, हे माझे मेंटॉर आहेत, हे इंटरचेंजेबली शब्द वापरतो आपण. सो ह्यातलं डिस्टिंक्शन काय? कारण मला इथे तुम्ही म्हणालात ना, कधी-कधी आपण रोल मॉडेल्सना आपण भेटत नाही. म्हणजे द्रोणाचार्य त्यांनी लिटरली पुतळा तयार करून एकलव्य शिकला. सो तेही एक अर्थाने आपण असं करू, अगदी सुरुवात करताना पहिल्यांदा म्हणू ट्युटर. हं. म्हणजे प्रशिक्षक. हां. हं. आता हा जो प्रशिक्षक असतो, त्याचा भर मी हे सर्वसाधारणपणे बोलतोय आणि एकाचं दुसऱ्यामध्ये रूपांतर होऊ शकतं. पैलू म्हणून बघू त्याच्याकडे. हं. हो. चालेल. प्रशिक्षक जो असतो ना, तो आपल्याला कौशल्य देतो, स्किल्स. त्याच्यानंतर शिक्षक, जो आपल्याला इन्फॉर्मेशन देतो, टीचर. हां. मग त्याच्यानंतर वरती जो गुरु येतो, तो आपल्याला ज्ञान आणि मूल्य देतो. हं. हं. तिथे सुरुवात होते आणि त्यानंतरचा म्हणजे गुरुमध्येच लपलेला तो आहे. म्हणजे पुढचा जो आहे, त्याला आपण संवर्धक असं म्हणू. हो. मेंटॉरला मी नेहमी संवर्धक असं नाव देतो. हं. तर म्हणून आपण जर प्रशिक्षक, शिक्षक, गुरु, संवर्धक. गुरु आणि संवर्धक ह्या एकमेकांमध्ये मिसळणारे रंग आहेत. हं. संवर्धक हा संवर्धन करतो प्रतिभेचं, त्या क्षेत्रातल्या प्रतिभेचं. एका माणसाच्या आयुष्यामध्ये हे सगळे एकात येऊ शकतात. हं. हो. हं. त्यामुळे हा जो संवर्धक आहे, तो तुम्हाला जीवनाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन देतो, जो तुमच्या जीवनावरती तुमचं संपूर्ण जीवनभर प्रभाव करतो. बघा संवर्धक कसा असतो, तर रामकृष्णांनी स्वामी विवेकानंदांचं संवर्धन केलं. हो. बरोबर? ते गुरु पण होतेच आणि काही अर्थाने प्रशिक्षक, शिक्षकही होते. विवेकानंदांनी निवेदिता, भगिनी निवेदिताचं आणि त्यांच्या इतर शिष्यांचं संवर्धन केलं. तर परिणाम त्या रोल मॉडेलचा माझ्या जीवनातल्या मूल्यांवरती होणं, ही गोष्ट रोल मॉडेलिंगच्या प्रक्रियेमध्ये फार महत्त्वाची आहे. हं. म्हणजे निवेदिता ही मुलगी, ही स्त्री, की ज्यावेळेला ती तिचं एक पूर्ण युरोपियन, आयरिश, ब्रिटिश बॅकग्राऊंड घेऊन इथे येते आणि ती भारतीय होते आणि भारतीय म्हणून ह्या देशामध्ये शेवटचा श्वास घेते. तेव्हा तिच्यामधलं परिवर्तन हे
रामकृष्ण, विवेकानंद, मग निवेदिता असं आलेलं असतं. म्हणजेच काय, की रोल मॉडेल तोच असतो, की जो माझ्यासोबत हं. मूल्य रूपाने, शिकवण रूपाने आयुष्यभर राहतो. आणि ना त्याच्या मी जरी सवयी आत्मसात केल्या, तरी त्या सवयीच्या बरोबर त्याचं मूल्यसुद्धा आत येत असतं. हं. हं. मग त्या मूल्याला मला कॉन्शियसली स्वतःलाच सांगण्यासाठी म्हणून माझं वर्तन येतं. मी एक सोपं उदाहरण सांगतो हं. तुम्हाला. आजकाल तसं घडत नाही, पण पूर्वी घडायचं. माझे वडील शिक्षक होते. माझे वडील हे माझे जसे वडील होते, तसे माझे रोल मॉडेल होते. तर त्यावेळेला फळे असायचे हं. आणि खडू असायचा. तर माझ्या वडिलांनी आयुष्यभर फळं आणि खडू असं शिकवलं. तर ते वर्गात आले, की फळा त्यांच्या पद्धतीने स्वच्छ करायचे, पुसून खायचे. मग ते खडू हातात घ्यायचे, त्याचं पुढचं टोक असं टक्कन उडवायचे आणि मग ते लिहायला सुरुवात करायचे. तर मी ज्यावेळी शिकवायला सुरुवात केली, हं, तेव्हा व्हाईट बोर्ड वगैरे नव्हता. तर शिकवायला सुरुवात केली, तेव्हा माझ्या अचानक काही काळाने लक्षात आलं, की मी याच गोष्टी करतोय. करतोय. हं. मग आता मी काय उचललं त्यांच्याकडून, तर वर्तनाची एक सवय उचलली. हं. मग माझ्या असं लक्षात आलं, की ती फक्त वर्तनाची सवय नव्हती. तर माझे वडील जे शिकवण्याच्या झोनमध्ये जायचे, हं. हं, त्यांचा तो एक ट्रान्स असायचा. हं. तो खरं म्हणजे ट्रान्स मला मिळत होता. म्हणजे मी वडिलांच्याकडून ना, शिक्षकाच्या भूमिकेशी कसं तादात्म्य साधायचं, हे मूल्यरूपाने शिकत होतो. पण मला त्यात नेणारा प्रॉम्प्ट हा खडू आणि फळा होता. हं. क्या बात है! म्हणून ना रोल मॉडेल तुम्हाला हे सांगत असतो वर्तनापासूनचा प्रवास हं. हा मूल्यापर्यंत कसा न्यायचा, हं. तो तुमचा रोल मॉडेल असतो. हं. मग तुम्ही एक दुसरं उदाहरण माझ्याच जगण्यातलं, की माझे एक सर होते डॉक्टर विजय आसगावकर. तर ते डायबिटिशियन होते. मधुमेह हं. आणि आस्था नावाचं मूल्य मी माझ्या या सरांकडून कसा शिकलो? तर ते डायबिटिशियन असल्यामुळे आणि त्या काळामध्ये आहारतज्ञ हा वेगळा नसायचा. म्हणजे डायबिटिशियनच सगळं असायचं. हं. हो. तर कसा डाएट सांगतात ना, 1 वाटी भाजी, हं. 1 वाटी डाळ, हां, 2 चपात्या वगैरे. तर आमच्या सरांच्याकडे वेगवेगळ्या आकाराच्या वाट्या एकात एक घातलेल्या होत्या. वॉव! आणि ते पेशंटला आणि त्याच्या बायकोला सांगायचे, "वाटी दाखव, ह्यातली तुझी 1 वाटी किती?" हो. बघा. आणि सरांच्याकडे कार्ड पेपरच्या वेगवेगळ्या चकत्या होत्या. फुलका का पोळी का भाकरी? हं, साईजचा. साईज सांग. किती महत्वाचं आहे. हो. हं. आता हे सरांना कळलं कारण आस्था नावाची व्हॅल्यू. हं. हं. आणि माझ्या पेशंटला मला माझं बेस्ट द्यायचंय. हं. हे माझ्यात उतरवण्याचा प्रयत्न मी जेव्हा आज मला प्रॅक्टिसला कितीही वर्ष झाली असली तरी करतो, हं. तेव्हा माझ्या बरोबर सर असतात. हं. युअर रोल मॉडेल्स नेव्हर लीव्ह यू. हो. तुम्ही जोपर्यंत आहात, तोपर्यंत तुमच्यामध्ये त्यांचं अस्तित्व असतं. हो. पण नॅचरलीच तिकडे आलो. मला याच मुद्द्यावरती यायचं होतं, की मगाशी आपण दैवतीकरणाबद्दल बोललो. आपल्याकडे आदर्श म्हटल्यानंतर मग आपल्याकडे सगळ्या ऐतिहासिक प्रतिमा डोळ्यासमोर उभ्या राहतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपासनं गांधीजी असतील, सावरकर असतील, टिळक असतील, वेगवेगळी इतिहासात होऊन गेलेली सगळी महत्त्वाची माणसं असतील, आंबेडकर असतील, बुद्ध असतील. खूप मोठी लिस्ट आहे, मोठी यादी आहे त्याची. तर ही प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर येते. आत्ता जर बघायला गेलो आपण तर आपण त्यांना आदर्श मानतो का? तर याचं उत्तर कोणीही हो, असं देईल. पण ज्यावेळेस आपण त्याचा आचरणात उपयोग करतो का? तर ते नेमकं काय सांगतायत हे कदाचित
विसरून जाऊ आपण. तर ज्यावेळेस या सगळ्या रोल मॉडेल्सचं किंवा आदर्श व्यक्तींचं आपण असं दैवतीकरण करतो आणि जे खरं तर अनुकरणीय असले पाहिजेत, पण त्या अनुकरणापासून आपण फारच लांब जातो. मग ते फक्त त्यांना एका देव्हाऱ्यात बसवतो अगदी आणि त्यांची पूजा करतो. त्यांची पूजा करतो आणि ते माणूस होते हेच विसरतो. अगदी. आणि पूजा केल्यावरती आपल्याला त्यांच्याकडून घेण्यासारखं काय आहे हे सुद्धा विसरतो बरं का. हां. हो, हो. हां, कारण आता प्रसादही नाही घेत आपण. हां. किंवा फारच वरवरचा घेतो असं म्हणू आपण. पण हे घडतं खरं. कारण ती जबाबदारी ना आपली आहे हे आपणच आपल्याला सांगितलं नसतं. हम्म. आणि वेगवेगळ्या कारणांसाठी दैवतीकरण वापरलं जाणं हं, हे सुद्धा होतच असतं समाजामध्ये. त्यामुळे अनेकांच्यासाठी त्यांच्या गोल्स अँड पर्पजेससाठी दैवतीकरण हे सोयीचं असतं. हम्म. पण त्या बाबतीत आपण तिथे नको जाऊया. आता आपण बघूया की आपण पाहतोय उत्कृष्टतेचे मापदंड, टिकाऊ कर्तृत्वाची माणसं आणि ज्यांचा संस्कार आपल्यावरती जीवनभर राहतो, त्यांना आपण रोल मॉडेल म्हणायचं. पण ते म्हणत असताना तू जसं म्हणालास, तसं त्यांचं मानवपण आपण चॅलेंज नको करूया. हो. किंबहुना त्यांच्या माणूस असण्यामधून आणि त्यांच्या काही व्हल्नरॅबिलिटीज असतील त्याच्यामधून मी हे शिकलं पाहिजे की माझ्या व्हल्नरॅबिलिटीज कशा आहेत. हम्म. आणि त्या व्यक्तीनं माझ्या त्या उत्कृष्टतेच्या मापदंडानं स्वतःमधल्या व्हल्नरॅबिलिटीज, कमीपणा, दोष जे काय असेल, ते स्वतःच्या ध्येयप्राप्तीमध्ये कसं कमीत कमी आणलं, हे मला शिकायचं आहे ना त्यांच्याकडून. हो. हां, म्हणजे त्यांचे ज्याला आपण म्हणू भावनिक दृष्टीनं वीक मोमेंट्स असतील, असू शकतात. हो. हं. असं कोण आहे की ज्याचं भावनिक दृष्टीनं हे नव्हतं, पण त्याने त्या गोष्टीचा स्वतःच्या ध्येयावरती कसा परिणाम नाही करून घेतला, हे मी बघायला पाहिजे. उदाहरण सांगतो. लोकमान्य जेव्हा मंडालेला असतात, तेव्हा त्यांच्या पत्नींचं निधन होतं, सत्यभामाबाईंचं निधन होतं. त्यावेळची लोकमान्यांची पत्र आपल्याकडे आहेत. हं. अतिशय संयत भाषेमध्ये स्वतःचं दुःख लोकमान्य सांगतात आपल्याला. तोच काळ त्यांचा गीता रहस्याच्या लेखनाचाही असतो, त्यातल्या अभ्यासाचाही असतो. आपण हे पाहिलं पाहिजे की ह्यांच्यातलं माणूसपण ह्यांनी कसं पेललं. लोकमान्यांचा एक मुलगा जेव्हा प्लेगमध्ये जातो, तेव्हा त्यांच्या लेखनिकांची एक गोष्ट आहे की ते येतात लेख घ्यायला म्हणून दरवाजा वाजवतात आणि सवयीने टिळक मुलाला हाक मारतात आणि मग टिळकांच्या लक्षात येतं की तो मुलगा नाही आहे. तर त्या लेखनिकांनी लिहिलंय की जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा टिळकांचा चेहरा कसा होता. हं? की तो विदीर्ण झाला असणार. तो शोक असलेला एका पित्याचा चेहरा असणार. पण तिथे वळून बसल्यावरती टिळक अग्रलेख कसा सांगतात. हम्म. आपल्या या हळवेपणाचा आपल्या ध्येयप्राप्ती म्हणजे ध्येयप्राप्तीचं जे साधन आहे किंवा आपल्या त्यांचं ते काम आहे, अग्रलेख सांगणं आहे, वसा आहे, त्यांचं व्रत आहे. त्याच्यावरती त्यांनी त्याचा कसा कमीत कमी परिणाम आणून दिला. हम्म. हे शिकायचं आहे ना आपल्याला या इतिहासातल्या माणसांच्याकडून. हो. विवेकानंदांसारखा माणूस जेव्हा आपल्याला म्हणतो, त्यांच्या निर्वाणाच्या आधी 4 दिवस त्यांच्या घरातल्या कोर्टाच्या कज्ज्यांचं शेवटचा निकाल निर्वाणाआधी 4 दिवस लागला. तोपर्यंतची ती लीगल बॅटल ह्या संन्याशाने लढली. हं. भारत भ्रमण जेव्हा करत असतात, त्यावेळेला खेत्रीच्या राजांना राजा म्हणतात, "तुमच्यासाठी काय करू?" ते म्हणतात, "मी संन्यासी आहे, माझ्यासाठी काही करू नका, पण आईसाठी करा माझ्या." हम्म. हं. आणि मग ते त्यांच्या आईना काही नियमित मदत त्या खेत्रीमधून यायला लागते. भुवनेश्वरी देवी ज्या होत्या त्यांना. म्हणजे ही माणसं असतात. हो. हां.
आणि त्यांचं माणूसपणा जेव्हा आपल्याला दिसतो, त्यावेळेला मला तर त्यांच्यातलं मोठेपणा वाढतो माझ्या नजरेतला. क्या बात. हो, हो. हं. आणि मला कुठेतरी दिलासा मिळतो, की अरे माझ्यामधले जे दोष आहेत, माझ्यामधला जो कमीपणा आहे, तो मला माझ्या ध्येयाच्या प्रवासामध्ये कसा नाही आणायचा, हे मला शिकवतायत ही माणसं सगळी. हो. हं. म्हणून आपण ना जसं कर्तृत्व बघतो, तसं कोपिंग पाहिलं पाहिजे. माझं रोल मॉडेल मला कर्तृत्वाबरोबर म्हणजे तो त्यांचा आउटकम असतो, पण त्यांचं कोपिंग म्हणजे त्यांनी त्या काळाशी कसा मुकाबला केला, हो. हे मला शिकवत असतात. आणि ते मला ना शोषून घेता आलं पाहिजे. ते सगळं मला दिसेल असं नाही. पुरंदरचा तह करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज मिर्झा राजेंच्या छावणीत येतात. पालखीत बसून येतात, तलवार न लावता येतात, मिर्झा राजांचेच रक्षक असतात. ते आणि त्यांचे वकील सोडून ते 72 तास फक्त राजे त्या छावणीत असतात. त्यांच्या जीवाला धोका असतो. हं. या परिस्थितीमध्ये मिर्झा राजे जयसिंग यांना पहिल्यांदा भेटत असतात. राजकीय दृष्टीने ते अडचणीत असतात. मिर्झा राजेंसारखा मुत्सद्दी माणूस असतो. पण तेवढ्याशा त्या सहवासात शिवाजीराजे मिर्झा राजेंना आजच्या भाषेत इम्प्रेस करतात. हां. का बरं? मला असं वाटतं, की शिवाजी राजांची ट्रान्सपरन्सी आणि जेन्युइननेस आजच्या भाषेत, अस्सलपणा, हा मिर्झा राजेंपर्यंत पोहोचला असणार. इतिहास हे नाही सांगत कसा पोहोचला. पण इतिहास आपल्याला सांगतो, की शिवाजीराजे जेव्हा 14 जूनला निघतात परत यायला, तेव्हा मिर्झा राजे स्वतः त्यांच्या कमरेला शमशेर लावतात आणि म्हणतात, की राजपुताने निशस्त्र जायचं नसतं. हं. मग हे शिवाजीराजे, हे मला शिकवणारे शिवाजीराजे असतात ना. हां. त्या सगळ्यामध्ये हा पुरंदरचा तह करताना, ह्या किल्ल्यांची देवाण-घेवाण करताना शिवाजीराजांचं कोपिंग कसं असेल? हं. मोठी आपल्याला यादी दिसते दिलेल्या किल्ल्यांची आणि मग आपल्याला कळतं, की त्याच्यातले 7 किल्ले हे जुळे आहेत. 7 दुणे 14 गेले तिकडे. हं. लोहगड, विसापूर हो. असे. हो, हो. हं. अरे, एवढा ताण असताना ह्या माणसानं हा विवेक कसा जपला? निकोलाय मनुची नावाचा इटालियन तोफखान्याचा प्रमुख असतो मिर्झा राजांच्या. त्याने लिहून ठेवलंय त्याच्या पुस्तकामध्ये, की संधी मिळते तेव्हा शिवाजीराजे त्याला काय विचारतात? तुझा देश कसा आहे? हं. तिकडचा समाज कसा आहे? सवयी कशा आहेत? राजकीय पद्धत कशी आहे? शिवाजीराजे 2 वेळाच महाराष्ट्र सोडून गेले. एकदा आग्र्याला आणि मग दक्षिण दिग्विजयाला. पण इतक्या तणावाच्या ठिकाणी सुद्धा ती ज्ञानपिपासा माणसामध्ये आहे. वॉव! हं. शिकणं, आयुष्याच्या प्रत्येक क्षणातून शिकणं, हे छत्रपतींच्याकडून शिकलं पाहिजे ना आम्ही. हो. नुसत्या आरत्या ओवाळून काय होणार आहे हो? हो. खरंय. त्यामुळे दैवतीकरण हे फक्त आरत्या ओवाळणं असतं. आणि जेव्हा तुम्ही अभ्यास करत या महापुरुषांच्या जीवनामधले हे क्षण तुमच्यात उतरतात, तेव्हा तुम्ही शिकता. तेव्हा तुम्हाला कळतं, की अरे काय काय होत असेल? काय झालं असेल? आम्ही आम्ही ज्यांना रोल मॉडेल मानतो ना, त्यांच्या जीवनामध्ये उतरत नाही ही आमची आज शोकांतिका आहे. त्यांची जीवनं आमच्या पुढे आहेत. त्यांच्या जीवनामध्ये आज आम्हाला गाळलेल्या जागा ज्या दिसतात, त्या आम्हाला आमच्या स्वाध्यायातून भरायच्या आहेत. हं. तर आम्ही त्यांच्या जीवनात उतरू, तर आम्ही त्या इतिहासातून शिकू. पण आपण दुर्दैवाने हो. फक्त युद्ध आणि तह ह्याच्यामधला इतिहास शिकतो. तो अत्यंत कोरडा असतो. म्हणून आपापला निषेध आपण पुस्तकामधल्या राण्यांना दाढ्या लावून आणि राजांना चष्मे लावून व्यक्त करतो. हं. पण खरा इतिहास हा माणसांचा इतिहास असतो. गांधीजींनी फार छान लिहिलंय,
की युद्ध आणि तह ह्यांच्या इतिहासापेक्षा 2 युद्धांच्या दरम्यान लोक कसे राहिले हा इतिहास आहे. हं. म्हणजे आम्ही रोल मॉडेल्स, अनुकरणीय गुण असलेल्या व्यक्ती, उत्कृष्टाचे मापदंड ह्याचा एक शोध माझ्या चांगलं माणूस बनण्याच्या प्रवासाचा भाग नाही बनवत. हं. म्हणून आपलं काय होतं, की जे आपल्याला मिळतात आपलं भाग्य म्हणून, हं, त्यांच्याकडूनही आपण खूप शिकत नाही आणि ज्यांच्याकडे जाऊन आपल्याला आपला विकास करता येईल, ही सगळी मंडळी जी आज हो. नाहीत पण आहेत, त्यांच्याकडे तर आम्ही जातच नाही. हो. कोणाचा लॉस आहे हा? आमचा लॉस आहे हा. हं. सर, आपण दैवतीकरण करून ह्या सगळ्या महान व्यक्तींना बिलिटल करतोय का? कारण आपण त्यांनी घेतलेल्या काबाड कष्टाची, त्यांनी ज्या पद्धतीने फेल्युअर्सना डील केलं, ज्या पद्धतीने गोष्टींना ताकद लावून पणाने गोष्टी पार केल्या, ह्या सगळ्या गोष्टींची आपण अवहेलना करतोय का? इन अ वे करतोय. म्हणजे ना, आपण जरी आदर दाखवत असलो, तरी जोपर्यंत आपण शिकून ते आपल्या वागण्यात आणत नाही, तेव्हा तो एक प्रकारचा अनादरच म्हटला पाहिजे. हं, एक प्रकारचा. दिसताना तो आदर दिसेल. हं. बरं, मी ना आदरपूर्वक नमस्कार करणाऱ्याची भावना जी आहे, ती चॅलेंज नाही करत आहे. हो, हो. माझं म्हणणं असं आहे, की त्या भावनेला पुढे नेणं, त्या भावनेला मी मगाशी म्हणालो तशी स्वाध्यायाची, निरीक्षणाची सवय लावणं, हे आपण न केल्यामुळे समाज म्हणून आणि संस्कृती म्हणून आपण काय गमावतो आहोत, हे आपल्याला कळतच नाही आणि मग आपण कचकड्याच्या कर्तृत्वाला आकाशगंगेतले तारे मानायला लागतो. हं. हे कोणाचं अधःपतन आहे? हं. आणि आज आमच्याकडे परंपरा आहे, एवढी सगळी माणसं आहेत. अरे, तुम्ही त्या माणसांचा अभ्यास कधी करणार? त्यांच्यापासून कधी शिकणार? त्यांची ओपन बुक्स आहेत. हो. गांधीजी आपल्याला सांगतात, की एका विषयावरती माझी जर 2 परस्पर विरोधी मतं आढळली, तर त्यातलं काळाप्रमाणे नंतरचं मत हे त्या विषयावरचं माझं ग्राह्य मत मानावं. आता हा लेसन फॉर लाईफ आहे की नाही? हो. हं. की मी परिवर्तनीय आहे. मी माझ्या मतांना सतत तपासून बघेन. मी त्यांचा अभ्यास करत जाईन. याच्यातून एक निर्मळता येते, एक ट्रान्सपरन्सी येते. हे आपण पाहिलं पाहिजे ना. म्हणजे आपण स्वतःला त्यांच्या ठिकाणी ठेवतच नाही. हं. म्हणजे मला नेहमी असं वाटतं, की म्हणजे सगळ्यांबद्दल खूप डिटेल बोलता नाही येणार, पण मला अशा माझ्या जागा आहेत, की जिथे मला त्या माणसाबरोबर जायला आवडतं. मला अमेरिकेत पी-एच-डी करणारे आणि इंग्लंडमध्ये पी-एच-डी करणाऱ्या आंबेडकरांबरोबर राहायला आवडतं. मला रत्नागिरीत स्थानबद्ध असलेल्या सावरकरांबरोबर राहायला आवडतं. हं. म्हणजे ना त्या जीवनांचा अभ्यास आणि त्या जीवनांचा अभ्यास आपण दूषित दृष्टिकोनातून नको करूया. हं. आपल्याला जर रोल मॉडेल हवंय ना, तर आपला स्वतःचा दृष्टिकोन हा समजून घेण्याचा पाहिजे. हं. मला जे आधी वाटतंय त्याच्या बाजूने काय जातंय आणि त्याच्या विरोधात काय जातंय, मग काय करतो मी? माझ्याच प्रवासामध्ये मीच अडथळे निर्माण करतो. हं. मला हेच विचारायचं आहे, की मग काय दृष्टिकोनातनं या सगळ्या महापुरुषांकडे, रोल मॉडेल्सकडे, आदर्श व्यक्तिमत्वांकडे पाहायला हवं? कारण ज्या पद्धतीनं आपल्याला इतिहास शिकवला जातो, त्यात फक्त सण-सणावळ्या आणि घटना यांमध्येच दिसतो आपल्याला. हो. त्याच्यामुळे ही सगळी इतिहासातली महत्त्वाचे असलेली महापुरुष असतील किंवा व्यक्तिमत्व असतील, आपल्याला फक्त वेगवेगळ्या घटनांमध्येच दिसतात. मध्ये कुठेच दिसत नाहीत ते. त्याच्यामुळे फक्त या घटनेला
आपण फक्त घटनांचा इतिहास बघतो ना, कारण आपण फक्त असं युद्ध झालं, त्यानंतर हे झालं आणि जन्म झाला आणि मृत्यू झाला. याच्या पलीकडचं काही ती माणसंच कळत नाहीत. मग आपणही का दोष घ्यावा स्वतःवरती, की आपण त्यांना माणूस म्हणून बघत नाही? कारण माणूस म्हणून बघण्याचे सोर्सेस सोर्सेसच नाहीयेत. बघा. मग त्यांच्याकडे जर बघायचं असेल तर कसं बघायचं? छान छान छान. बघ, मला जे शिकवलं जातं ना ते आउटकम शिकवलं जातं. म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, मला आउटकम शिकवला जातो नेहमीच. म्हणजे आपला इतिहास हा आउटकमवरती जास्त आधारित आहे, प्रोसेसवर नाही. मी आत्तापर्यंत जेवढी म्हणून काही छोटीशी उदाहरणं दिली, त्या उदाहरणांचा भर हा प्रोसेसवर आहे बघा. की त्यावेळेला त्या माणसाच्या आतला विचार, भावनांचा प्रोसेस, ती प्रक्रिया, ते मंथन काय होतं. हं. आणि माणूस हा आउटकममधून शिकत नाही. माणूस प्रोसेसमधून शिकतो. हो. हं, आणि मी जसा शिकतो तसेच आपण सगळे शिकतो. की अरे आपल्याला त्यावेळेला ती मनोवस्था कळणं, हं, की त्यावेळेला त्या व्यक्तीला काय बरं वाटलं असेल. हं, का ही व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्याकडे रोल मॉडेलवरून मला दुसरी एक मजेदार गोष्ट, हा प्रोसेस कसा असतो. हो. एक विवेकानंदांचं उदाहरण सांगितलं तसं विनोबांचं उदाहरण सांगतो. विनोबा घरातून पळून जातात आणि ते गंगेच्या काठी राहतात आणि तेव्हा त्यांच्यासमोर 2 मार्ग असतात. क्रांतीचा मार्ग असतो सशस्त्र किंवा संन्यास घेऊन हिमालयात जायचं असतं. मग त्यांना गांधीजींचं एक बनारसचं भाषण वाचायला मिळतं. ते वाचल्यावरती त्यांना असं वाटतं की ही काहीतरी आहे. म्हणून मग ते एक पत्र लिहितात. गांधीजी त्यांना पत्र लिहितात परत आणि ते जातात साबरमतीला. खूप मोठा परिवर्तनाचा काळ आहे. आता त्या काळामध्ये विनोबा त्या काळाकडे कसे बघतात? हं. तर विनोबा आपल्याला सांगतात, की बंगालची क्रांती आणि हिमालयातील शांती मला साबरमतीमध्ये मिळाली. वाह! हं. हे वाक्य असं आहे ना, की ह्याच्यावरती विचार करत राहावा. हो. हं. हा स्वाध्याय आहे. मगाशीच हा शब्द वापरला, की जी प्रस्थापित पद्धती आहे, ती जर मला फक्त आउटकम देत असेल, तर प्रोसेस शोधण्यासाठी आज माझ्याकडे कितीतरी आणि केवढे तरी सोर्सेस आहेत. मी ते का नाही वापरायचे? हं. नाहीतर मी काय म्हणेन, की जोपर्यंत तो करिक्युलम बदलत नाही इतिहासाचा, तोपर्यंत मी त्याच्यामधून शिकणारच नाही. हं. पण आज माझ्याकडे आहे ना. प्रतिमेच्या पलीकडे बघितलं पाहिजे. हां, की नाही, प्रतिमेच्या पलीकडे बघण्यासाठी मी आज त्या साधनांवरती अवलंबून का राहावं? हो. आज माझ्याकडे असलेली साधनांची विपुलता, इंटरनेट, आंतरजाल ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत ना. त्याचा वापर मी फक्त लाइक्स मोजण्यासाठी करण्यापेक्षा, हं, मी त्याचा वापर अभ्यासासाठी का नाही करायचा? मी तुला एक माझा पुन्हा वैयक्तिक अनुभव सांगतो. मी आत्ता हे जे एक नाटक लिहिलंय लॉस्ट सपर नावाचं, हो. की जे विवेकानंद आणि भगिनी निवेदिता यांच्या 2 जुलै 1902 साली झालेल्या शेवटच्या भेटीवरती आधारित आहे. तर जेव्हा मला तो नाटकाचा धागा मिळाला, तेव्हा मी माझ्या अभ्यासाला जेव्हा सुरुवात केली, तेव्हा मला 1904-05 साली प्रसिद्ध झालेल्या निवेदिताने लिहिलेल्या पुस्तकाची PDF मिळाली. बरं. पुस्तक कुठेही नाही मिळालं. हं. आणि त्याच्यामध्ये ऑफ लव्ह अँड डेथ असं पुस्तक लिहिलंय तिने. आणि तिचा संपूर्ण ग्रीफचा प्रोसेस तिने त्याच्यात लिहिलाय. गद्य, पद्य अशा स्वरूपामध्ये. बापरे! म्हणून ह्या आपल्या नाटकाची शेवटची जी 15 मिनिटं आहेत, ती मी लिहिलीच नाहीये, ती निवेदिताने लिहिलीत. हे मला जेव्हा सापडलं, तेव्हा माझ्या अंगावर असा काटा आला यार, की अरे मी हे लिहू मागतोय, ह्याच्यातलं नाट्य शोधायला मागतोय आणि तिने लिहून ठेवलं 1904 साली. तिचा प्रोसेस, की ज्याच्यामध्ये द सोल अँड द बिलव्हेड यांचा संवाद आहे.
जो आता नाटकात आहे. म्हणजे मग मी प्रोसेस समजून घ्यायला माणसांची, हम्म. मी ही साधनं का नाही वापरायची? हो. मी ना दांडी यात्रेचा अभ्यास करत होतो. हं. मी दांडी यात्रा शिकवतो लोकांना, खास करून कॉर्पोरेटच्या लोकांना प्रोजेक्ट मॅनेजमेंट फ्रॉम आयडिया टू एक्झिक्युशन. बापरे. अशी मी दांडी यात्रा शिकवतो. हां, मी आग्र्याहून सुटका शिकवतो क्रायसिस मॅनेजमेंट म्हणून. हां, मी सुभाष बाबूंचं त्यांच्या घरातून पलायन पलायन. आणि तिथून सिंगापूरला येऊन, नंतर जपानला जाऊन, नंतर स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळाचं गठन इथपर्यंतचे 28 महिने मी सांगतो वन मॅन टू आर्मी, की एका माणसाचं कोपिंग कसं आहे, हम्म. प्रोसेस, कोपिंग. हो. हं. तर हे आपण जेव्हा मांडतो, हे आपण शोधणं, तर मी दांडी यात्रा करत होतो. तर दांडी यात्रा करताना मला असं अचानक आठवलं, की माझी आई सांगायची. तर माझी आई ही आरवली शिरोड्याची, तळ कोकणातल्या. तर आमच्या शिरोड्याला सत्याग्रह झाला होता मिठाचा. म्हटलं असं का? बघितलं तर मला खूप रेफरन्सेस पुस्तकात मिळाले नाहीत. म्हटलं जाऊया, आंतरजालावर जाऊया आणि ते सॉल्ट सत्याग्रह ऑफ शिरोडा करूया. खूप शोधलं आणि मला त्या काळातले गॅझेट्स मिळाले. बापरे. मला त्या काळातले CID रिपोर्ट मिळाले आणि त्याच्यावरून मी माझा अभ्यास तयार केला, की सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 1930 मध्ये जेव्हा राजकारणातले सर्व पुढारी हे तुरुंगात होते, तेव्हा या महाराष्ट्रात काय झालं? कारण गांधीजींना विचारलं होतं, की सगळे नेते गेले तुरुंगात तर हो. काय होईल? तेव्हा गांधीजींचं असं वाक्य होतं, की "द मूव्हमेंट विल थ्रो इन न्यू लीडर्स." ही चळवळ नव्या नेतृत्वाला जन्म देईल आणि ते वाक्य ह्या महाराष्ट्राच्या इतिहासातून म्हणजे माझा अभ्यास, मी हो. इतिहासातला माणूस नाही, पण मला सगळं माणसाशी जोडायला आवडतं. ते मला सिद्ध करता आलं, की त्या 4 महिन्यामधला महाराष्ट्राचा इतिहास काय? महाराष्ट्रामध्ये किती ठिकाणी कोणी काय सत्याग्रह केले? त्याचे CID रिपोर्ट काय आलेत? हं. आणि मग मला त्याच्यातून मानसिक आरोग्याचा असा संदेश मिळतो, की ह्या सगळ्या सामान्य समजल्या जाणाऱ्या लोकांनी मूल्य पकडलं होतं. राष्ट्रभक्तीचं मूल्य पकडलं होतं. अहिंसेचं मूल्य पकडलं होतं. मग चिरनेरचा सत्याग्रह असेल, हां, असे जंगल सत्याग्रह आहे, अलिबागचा सत्याग्रह आहे, शिरोड्याचा सत्याग्रह आहे, नाशिक, नगर, बागलाण आणि हे सगळं मी जेव्हा वाचत गेलो, मी थरारलो. मला कळलं, की माझ्या देशाचा इतिहास फक्त राष्ट्रपुरुषांचा इतिहास नाहीये, तर त्यांना ज्यांनी खऱ्या अर्थाने रोल मॉडेल मानलं होतं, अशा अगणित सामान्यांचं आहे. हं. ते सामान्य माझे रोल मॉडेल आहेत, जसे ते राष्ट्रपुरुष माझे रोल मॉडेल आहेत. हे कळणं, हे अंजन घालणं आहे आणि हे स्वतःचं स्वतः घालायला पाहिजे. हं. म्हणजे आपण ना आज तेच बघायचं. हां, त्याच गोष्टी करायच्या. अरे बघा. हं. आणि मग तुम्हाला कळेल. कोणाला सांग बरं, आता सांगायलाच पाहिजे असं नाही, तुमचं जीवन बदलतं की. हो. हं. म्हणजे पुन्हा बघा, की ते जे रोल मॉडेल आहेत ते फक्त त्या शिखरांपुरते नाही आहेत. त्या शिखरांपासून स्फूर्ती घेऊन कोण निघाले. हं. ते पण माझे रोल मॉडेल होतात ना. हां. आणि मी त्यांच्याशी नाही का आयडेंटिफाय करू शकत? हं. म्हणजे शिवाजी महाराजांच्या बरोबर उभे राहणारे मावळे आणि त्यांचे सरदार हे जेव्हा एका ध्येयाने प्रेरित होतात, तेव्हा ते शिवाजी महाराज त्यांचे रोल मॉडेल असतात. माझे शिवाजी महाराज पण रोल मॉडेल असतात, पण तेवढेच मावळे सुद्धा रोल मॉडेल असतात. मी असा विचार करतो, की आग्र्याहून निघालेत महाराज, त्यांना राजगडापर्यंत सुखरूप पोहोचवण्यासाठी अहो किती जणांनी जीवाची बाजी केली असेल. त्या प्रत्येकाचा प्रोसेस, त्या प्रत्येकाचं कोपिंग कसं असेल?
इथं राजगडावरती पोहोचल्यावरती सगळे पहारे ढिले व्हावेत ह्याच्यासाठी जेव्हा शंभूराजांच्या मृत्यूची बातमी शिवाजीराजे जाहीर रीतीने सांगत असतील, त्यांना माहिती आहे की शंभूराजे जिवंत आहेत. पण तरी त्यांनी सांगितलं असेल ना, तर ही काही कसे बोलले असतील? जिजाऊंना कसं सांगितलं असेल? हो. हं? हे कोपिंग आहे त्या माणसाचं. हा प्रोसेस आहे. हा इतिहास आहे. हं. हे शिवाजीराजे सापडणं, हे विवेकानंद सापडणं, हे गांधीजी सापडणं, हे टिळक सापडणं, हे आंबेडकर, सावरकर सापडणं, ही किती महत्वाची गोष्ट आहे. आणि त्या सगळ्या लोकांनी आपल्या ध्येयासाठी काय-काय केलं, हे जेव्हा आणि ही माणसं आहेत. हो. हं. त्यामुळे आपल्याला कळतं, की अरे या माणसा-माणसांच्या मधले धागे काय होते. हो. म्हणजे कमला नेहरू पंडितजींच्या पत्नी जेव्हा युरोपामध्ये जातात, तेव्हा आपल्याला माहीत नसतं, की त्यांचे अंत्यसंस्कार झाल्यावरती सुभाषबाबू नेहरूंच्या बरोबर होते. ते त्यावेळेला युरोपामध्ये हद्दपार होते. म्हणजे हद्दपार केले गेले होते. हो. हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून ज्यावेळेला नंतर अनिता बोस येतात भेटीसाठी भारतामध्ये, तेव्हा विचारलं जातं प्रोटोकॉलमध्ये, की तुम्ही ह्या अनिताने कुठं राहायचं? तेव्हा नेहरू म्हणतात, "माझ्या घरी. बापरे! दुसरीकडे कुठे राहणार ती?" हां, हां. हे हे काय विलक्षण आहे हो. माणूस म्हणून नाही बघितलं की असं. हां. म्हणजे मग तुम्ही नेहरूंना एक व्हाईट अँड हो. ब्लॅकमध्ये बघणार. हो. हं. म्हणून आपल्याकडे गडबड काय आहे? दैवतीकरण एका टोकाला आहे आणि डायरेक्ट तिकडे राक्षसीकरण करतो माणसाचं. फ्रॉम डेइटिफिकेशन टू डेमोनिफिकेशन. म्हणजे तुम्ही बायनरी पद्धतीनेच बघणार माणसांकडे. हां, तुम्ही माणसांच्या छटा, त्यांचं इव्होल्यूशन, त्यांची डेव्हलपमेंट पाहणारच नाही. हं. आणि त्या स्टेजवरती असताना सुद्धा माणसं चुका नाही का करू शकत? हं. मग त्यांच्याकडे आपण का उदारपणानं बघू शकत नाही? आपण काय बिनचूक असतो? म्हणजे आपण ना, जे शिकायचं नाही ते शिकतो. हां. आणि ह्या सगळ्या व्यक्तींना काळ्या-पांढऱ्यामध्ये बघतो. हो. हं. आणि मग एकदा पांढरं बघितलं की दैवतीकरण, काळं बघितलं की राक्षसीकरण. आपल्याला आपल्या रोल मॉडेल्स मधल्या व्हल्नरेबिलिटीची पण भीती वाटते का? काय असतं आपलं जे भावनिक मन असतं ना, त्याला वाटतं की ह्यानं कधी चुकताच कामा नये. वाटतं हां, एक भावनिक मन असतं. म्हणजे ज्याला वाटतं की सचिननं सेंच्युरीज काढली पाहिजे, विराटनं, आता गिलनं. हां, म्हणजे प्रत्येक वेळेला सेंच्युरीज काढली पाहिजे. हे ना आपलं एक भावनिक मन असतं आपल्यात. पण आपल्यात एक वैचारिक मनही असतं. हं. भावनिक मनाला पहिली रिएक्शन देऊ दे. नंतर वैचारिक मनाला पुढचा रिस्पॉन्स देऊ दे. हं. पहिली येऊ दे ना रिएक्शन, प्रतिक्रिया. त्याच्यानंतर येऊ दे प्रतिसाद. हं. हं. प्रतिक्रिया आणि प्रतिसाद वेगळे आहेत. हो. हो. पटकन येते ती रिएक्शन. विचार करून येतो तो प्रतिसाद. हं. म्हणून रिएक्शन आणि रिस्पॉन्स आणि विचारामध्ये स्वाध्यायाची भर टाकल्यावरती जो येतो, तो असतो डौलदार प्रतिसाद. इट्स अ एलिगंट रिस्पॉन्स. हा शब्द माझा नाहीये. हा शब्द अल्बर्ट एलिस यांचा आहे. हं. की डौलदार प्रतिसाद. की जिथं तुम्हाला अभ्यास, चिंतन, मनन, स्वाध्याय हे करत तुम्ही डौलदार प्रतिसादापर्यंत जाता. म्हणजे हे रोल मॉडेल एका बाजूने सगळे हो. मला माझा स्वीकार मी कसा करेन? इतरांचा स्वीकार कसा करेन? या जगाचा स्वीकार कसा करेन? हे मला शिकवत असतात ना. मी कसं वागेन? आणि मी त्यांचं पुस्तकं वाचली. मी म्हणालो, की ना हे माझे हिरो आहेत. हिरो हा शब्द राहिला आपला हां, हां. मगासपासून. हो. हां, हो. हां. तर की अमुक-अमुक माझे हिरो हिरो आहेत. आहेत. हां. किंवा मी अमुक-तमुकचा फॅन आहे. हां, हां. म्हणजे मी अमुक-तमुकचा फॅन आहे.
पण हे फॅन आणि हिरो हे जे शब्द आपण वापरतो ना, ते खूप लूजली वापरतो. ओके, हो, हो. तसं म्हणायला काही हरकत नाही. मलाही कोणी जेव्हा म्हणतं, की आम्ही तुमचे फॅन आहोत, तर मलाही बरं वाटतं. तर भावनिक मन. त्यामुळे भावनिक मन आपलं असणार आणि ते पहिली रिएक्शन देणार. हं. पण आपल्याला आपण जेव्हा शिकायला उतरतो तेव्हा वैचारिक मन येतं. मग ते म्हणतं, की "बाबा थांब." हां, आपल्याला फ्रॉम रिएक्शन टू रिस्पॉन्स टू एलिगंट रिस्पॉन्स जायचंय. तर रोल मॉडेलला आपण अभ्यासलं असं होईल ना. बरं आता पुन्हा एक, की ना सगळे रोल मॉडेल अप्राप्य किंवा अगदी ग्रेटच असायला पाहिजेत असं पण अजिबात नाही हां. हं, हं. हं. माझं म्हणणं असं आहे, की आपल्या अगदी आजूबाजूला हं, जे लोकप्रिय नाहीत, पण ज्यांच्याकडून आपण गुण घेऊ शकतो, सवयी घेऊ शकतो, मूल्य घेऊ शकतो, अशी खूप सारी माणसं आहेत. हो. हं. लपलेल्या सामाजिक रोल मॉडेल्सना कोण शोधणार? हं. आणि त्यांचे प्रोसेस, प्रवास, कहाणी, कोपिंग हं, ह्याच्यातून खरं म्हणजे शिकायला पाहिजे की नाही. म्हणजे तो एक सामाजिक दस्तावेज आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला मी जेव्हा आत्मचरित्र वाचतो, हं, वेगवेगळ्या मंडळींची, भुऱ्या वाचतो मी जेव्हा आपल्या 22 करांचं. हो. हां, हे एक उदाहरणादाखल मी घेतलं, की ते पुस्तक वाचताना मला त्या माणसाकडून काय-काय शिकू असं होतं. हो. हं. म्हणजे माझ्या वाचनामधूनही मला असे रोल मॉडेल मिळू शकतात. हं. माझ्या अवलोकनातून निरीक्षण आहे त्याच्यापेक्षा अवलोकन हे जास्त पुढचं आहे. हं. तर त्याच्यातून मला लोकप्रिय नसलेले, पण अतिशय मूल्याने आयुष्य जगणारे माझ्या आजूबाजूला तुमच्या आणि माझ्या सुदैवाने अजूनही दिसतात. हं. म्हणजे रोल मॉडेल हा पर्वता एवढ्या कर्तृत्वाचाच असला पाहिजे, असं आपण का बरं म्हणावं? हं. हं. विवेकानंदांनी फार सुंदर लिहिलंय. ते असं म्हणतात, की जे बुद्ध आणि जे ख्रिस्त ह्यांना आपण ओळखतो, ते खरं म्हणजे हं, एका मोठ्या गटाचे, जमातीचे फक्त प्रतिनिधी आहेत. हं, हं. हं. त्यांच्या मागे असलेले असंख्य अनाम बुद्ध आणि ख्रिस्त आहेत, जे आपल्याला ठाऊकच नाहीत. ही मांडणी विवेकानंदांनी केली आहे. म्हणजे आपण फक्त कारण तिथं काय होतं, तिथे दैवतीकरणाचं बघा जास्त शक्यता आहे. हो. हो. पण मी जर असे माझ्या आजूबाजूचं सो कॉल्ड सामान्य जीवन जगणारे, पण त्याच्यामधून काहीतरी देऊन जाणारे हं, लोक पाहिले, तर माझं जीवन जास्ती छान होणार ना. बरं आता कशी गंमत आहे, की हे जे रोल मॉडेल्स आहेत, ते ना माझ्याकडे येऊन मला रोल मॉडेल बनवा असं म्हणणार नाहीत. हो. हं, मला त्यांच्यापर्यंत नको का पोहोचायला? हो. हं. आणि ते कदाचित मला माध्यमामध्ये दिसणार पण नाहीत. हं. म्हणजे मला समजा एक मी काहीतरी चरित्र वाचलं, आत्मचरित्र कोणाचं वाचलं आणि मला खूप छान वाटलं ते. तर मग आता पुढे मी काहीतरी करणं अपेक्षित आहे ना. हं. वाह! वाह! काय लिहिलंय असं म्हणून ठेवायचं किंवा पुस्तक न वाचतात माझ्याकडे पुस्तक आहे म्हणून टेबलावरती ठेवायचं. हां. ह्याला पर्याय आहेत ना माझ्याकडे. रोल मॉडेल्स हा माझ्या दृष्टीनं ना रोजचा शोध आहे. म्हणजे मला नेहमी असं वाटतं, की हा रोल मॉडेल आहे ना, मी प्रत्येक गुणामध्ये शोधला पाहिजे. हं, हं. हं. प्रत्येक वर्तनामध्ये शोधला पाहिजे. म्हणजे 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, की माझ्या घराच्या बाहेर आपले ते वासुदेव येतात. हो. हं. हं. तसा माझ्याकडे येऊन वासुदेव खाली
गात होता. त्याची काय व्यथा होती हो! वाह, वाह, वाह! वाह, वाह, वाह! म्हणजे मी ह्या अर्थाने म्हणतो की ती भिडणारी व्यथा होती. हं. आर्त होतं. आर्त या शब्दापासूनच आरती तयार झाली. हं. आणि मी खाली उतरल्यावर त्याला नमस्कार केला. हं. म्हटलं त्याला गाण्याचे मापदंड लावण्यात पॉइंट नाहीये. हं. जी विठ्ठलाची आळवणी होती ना आणि जो तुमच्या सूर होता, जी आर्तता होती, नमस्कार. हं. म्हणजे ना माझ्यामधली गुणग्राहकता हं, ही मी वाढवायला पाहिजे, तर मला खरे रोल मॉडेल मिळतील. मी शोधलं पाहिजे. हं. सर तुम्ही स्वाध्याय म्हणालात आणि आता आपण हे बोललो. मला थोडंसं त्याच याच्यावरती जरासं डबल क्लिक करायचं आणि समजून घ्यायचं. हं. कारण का खरंच आम्ही स्वाध्याय करायला विसरलोय. तो शाळेत कुठेतरी उतारा आणि स्वाध्याय तेवढंच आम्ही तिथे ते सोडलंय आणि रोजच्या जीवनात स्वाध्याय करायलाच विसरलोय. तर आम्हाला थोडंसं तिथे नज करू शकाल का? आणि जो स्वाध्याय करतो ना, तो चुकीच्या गोष्टींचा आहे. हां. म्हणजे आम्हाला बिग बॉसच्या कंटेस्टंटने या एपिसोडला काय कपडे घातलेत हे माहिती आहे. येस. कुठून काय सोर्स केलं हे माहिती आहे. रिलीज न झालेल्या एपिसोडला कोण एलिमिनेट झालंय हे माहिती आहे. पण ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ना, त्या माहीत नाहीयेत. आणि स्वाध्यायच विसरलो. आम्ही स्वाध्याय विसरलोय. कारण ना, अभ्यास नावाच्या गोष्टीला हं, आपण इतकं निंदनीय मानलंय. हं. आणि आयुष्यातल्या ज्या गोष्टी अपरिहार्य असतात आणि नकोशा असतात, ज्या परीक्षेशीच जोडलेल्या असतात, त्याला आपण अभ्यास म्हटलंय. पाठांतर आणि अभ्यास एकत्र करून टाकूया. एकत्र करून टाकलंय आपण आणि परीक्षा आणि अभ्यास आणि मार्क आणि अभ्यास. अभ्यासातली मजाच आपण विसरून जातोय. अभ्यास हा खूप मजेचा असतो. कोणीच कोणाला सांगत नाही. घराघरामध्ये ना अभ्यास कर. हो, दम दिल्यासारखं. भयंकर. हां, म्हणजे अशी अशी मुलंच मी विसरून गेलोय ते म्हणतात, की चल अभ्यास करू. त्यामुळे ना मी माझं शोध हा अभ्यास स्वाध्याय म्हणजे माझा अभ्यास. हां. तर पहिल्यांदा मला काय पाहिजे, मला एक स्फूर्ती पाहिजे, की ते मी करायला हवं. हं. आणि मग मला ना त्याच्यामध्ये खोल जाताना मला गंमत यायला हवी. हं. हं. ती गंमत येणं ना, हे फार महत्वाचं आहे. गंमत नसेल तर काय नाही. हं. मग काहीच हातात पडत नाही आपल्या. मग आपण ना, तू म्हणालास तसं पाठांतर करतो. बरं, पाठांतर करणारे भरपूर आहेत. पारायण करणारे भरपूर आहेत. पण त्यांना माणूस समजलाय का? तर नाही. नाही. म्हणजे एक पुन्हा अनुभव सांगतो, की हा कसं छान असतं प्रवास. मी खूप वर्षांपूर्वी जवळ-जवळ 15-20 वर्ष झाली, भूतानला गेलो. आम्ही सगळे मित्र आणि कुटुंब. आम्ही ज्या दिवशी भूतानमधल्या एका धार्मिक ठिकाणी होतो, त्या दिवशी बुद्ध पौर्णिमा होती. आणि आम्ही सगळे गप्पा मारत होतो, हे करत होतो. तर बोलता मी बुद्धांवरती बोललो. हं. आणि बुद्धांवरती बोलता एक तासभर गेला आणि ते लोकं म्हणाले, की "अरे, खूप छान बोललास." हां. बरं त्यावेळी काही माझ्याकडे साधनं नव्हती. जे काही थोडंफार वाचलेलं असेल त्याच्यावरती बोललो. मग माझ्या असं लक्षात आलं, की अरे आपण वाचलं पाहिजे, केलं पाहिजे पुढे. मग आता मी माझा एक 18-20 वर्षाचा बुद्धांसोबतचा माझा प्रवास चालू आहे. हं. त्यातून माझं कवितांचं पुस्तकही निघालं बुद्धांसोबत क्षणोक्षणी हे. पण बुद्धांसोबतच्या प्रवासामध्ये मला प्रत्येक वेळेला काय वाटतं, की अरे आपल्याला इतकं माहिती आहे, तर अजून काय सांगतायत ते? हं. हं. चला शोधूया ना. बरं त्यांच्याबद्दलच अजून सांगणारे जे लोकं आहेत, ते काय सांगतायत ते बघूया ना, कुतूहल हवं. म्हणजे त्या स्फूर्तीमध्ये कुतूहल हवं. कुतूहल नसेल तर अभ्यास होत होऊच नाही. शकत नाही. होऊच शकत नाही. आणि मग आपल्याला काय होतं, की मग आपल्याला त्यातला माणूस भेटला. हां. मग आपल्याला तो क्षण काय दिसतो. वाह! वाह! म्हणजे एकच बुद्धांची गोष्ट सांगतो, फार छान आहे ती. साधी आहे, अगदी साधी. बुद्ध पहाटे उठतात आणि राहुलला दीक्षा दिलेली असते. तर पहाटे त्यांचा स्वतःबरोबरचा वेळ असतो. तर हा राहुल उठतो सकाळी पहाटे आणि असा खाकरतो. वडील बघतात त्याच्याकडे.
त्याला बोलवतात, "काय रे?" तो म्हणतो ना, की जिकडे आमची झोपायची सोय केली आहे ना, तिथे खूप थंडी वाजते हो. पांघरूण नाही आहे माझ्याकडे. ते म्हणतात, "असं का? मी करतो हां सोय." आणि मग बुद्ध ना सगळ्या मुलांच्या पांघरुणाची सोय करतात. हं, ह्याच्यातून मी खूप शिकतो. हं. त्यामुळे हे किती साधं आहे. हो. हे अगदी साधं आहे. पण ही माणसं आपल्याला शिकवायला अशी तयार आहेत. इतका काळ लोटला तरी. हम्म. हं. आम्हीच डोळे मिटून बसलोय. आम्ही डोळे मिटून बसलोय आणि नको त्या गोष्टींना आपण डोळे उघडून हे करतोय. ह्यातली गंमत हं, ही कळणं आणि तर माझे रोल मॉडेल्स हा गुणांचा, उत्कृष्टतेचा मापदंड शोधण्याचा प्रवास, हा मला समृद्ध करणारा प्रवास आहे. हो. हं. आणि ती समृद्धता फक्त माझी राहत नाही. हं. मी ती कोणा ना कोणापर्यंत पोहोचवतो. ती पोहोचते आणि त्याच्यातून कदाचित त्याला काहीतरी नवं मिळू शकतं. ह्या दृष्टीनं आपण पाहणं सगळ्यांनीच हां. हम्म. हम्म. समाजामध्ये, कुटुंबामध्ये. म्हणजे ना मला असं खूप स्वप्न असं आहे किंवा असं वाटतं मला, की कौटुंबिक ना हे सगळे मंडळी आपण काय कोणाच्या लग्नाची 45 वर्ष, 50 वर्ष, कोणाच्या वयाची वर्ष, कोणाची निवृत्ती, सगळे आपण साजरे करतो की नाही? त्या माणसाचा प्रोसेस जाणून घेण्यासाठी किती कष्ट करतो आपण? साधं उदाहरण आहे. हं. आपण त्याचा सत्कार करतो, त्याच्याबद्दल तोंडदेखले 4 शब्द म्हणतो, अभ्यास करतो आपण त्या माणसाच्या जीवन जगण्याचा. हं. अगदी आपली माणसं असतील. हं. नाही करत. हं. म्हणजे अभ्यासाची सवय, त्या प्रश्नाकडे येताना स्वाध्यायाची सवय, ही संस्कृतीच्या प्रवासासाठी खूप उपयुक्त आहे. हम्म. आपल्या वेदांतामध्ये निदिध्यासन नावाचा शब्द वापरलेला आहे, की तुम्ही जे शिकता त्या सोबत राहणं. हं. सोबत राहिल्याशिवाय ना झिरपत नाहीत गोष्टी. मुरत हं. म्हणून विनोबांची सुंदर व्याख्या आहे, जे सहित राहतं ते साहित्य. वा. हं. त्यामुळे तो सहित आपला रोल मॉडेल असतो ना, तो आपल्या सहित असतो आणि तो सहित पण असतो. वा. हां, तो आपल्या हितासाठी पण असतो. त्यामुळे साहित्य, तेव्हा ही सगळी गुणांचे मापदंड हे अक्षर साहित्य आहे आणि हा एक सांस्कृतिक वारसा आहे. हे आपण डोक्यात घेतलं ना, तर आपण किती जणांच्या सहित चाललोय, हे आपल्या लक्षात येईल. आपल्याला खूप कृतज्ञता वाटेल. पण आपण किती जणांच्या बरोबरीने चाललोय ना, हे माहीतच नसतं. कारण आपण पाठी वळून शोधलेलंच नसतं. ते सगळे असतात. बापरे. आपण नॅचरलीच एंडकडे आलो का? तसं ते तसा एक आपोआपच प्रचंड हो. बापरे. खूपच मजा आली. म्हणजे मी विचारच करत नव्हतो काय अर्थानं आपण पुढे जाणार आहोत आणि रोल मॉडेल्सबद्दल बोलताना मला आपल्या स्वतःविषयीच यातनं बरेचसे इन्साइट्स मिळणारे हेही जाणवलं नव्हतं सुरुवात करताना. मला लिटरली थोडासा एक ओव्हर शब्द असेल पण एनलाइटन्ड वाटतंय मला आता. असं खूप असं म्हणजे मला असं मी आता काय काय वाचणार आहे मला माहिती नाही असं झालंय आता. हां, पण ना ही इच्छा आहे ना, काय वाचणार आहे, ती पुढच्या 48 तासात पूर्ण कर. हां, हो. कारण 48 तासात आपण जे करत नाही, ते नंतर करण्याची शक्यता मावळत जाते. असं आता खूप असं छान वाटतंय. मी पण हे चालू असताना बॅक ऑफ द माइंड कुठे चालू होतं की अच्छा जी पडली आहेत शेल्फवरती पुस्तकं जी फक्त शेल्फवरतीच आहेत
ती चाळायला हरकत नाहीये. हे एवढी एवढी जरी झाली तरी त्याला आपण एनलाइटनमेंट म्हणायला हो, हो. हरकत नाही. हरकत नाही. तेवढं पुरेसं आहे. एवढं पुरेसं आहे. मला एक छोटासा किस्सा शेअर करायचा फक्त. माझ्या आजोबांना विनोबांनी लिहिलेली गीताई आहे छोटीशी ना, तर ती वाचायचे बऱ्याचदा आणि ते आम्हाला असं वाटतं काय सारखं आहे, तर ते त्यांनी प्रत्येक वेळेला वाचल्यानंतर त्याच्यातनं छोट्या-छोट्या नोट्स लिहिल्या होत्या त्याच्यात, की हम्म. मला यात वेगळं काय कळलं आणि ऑलमोस्ट 13-15 काहीतरी पुस्तकं त्यांनी ती लिहून ठेवली आहेत आणि आम्हाला प्रश्न पडला सगळे बाकीचे रिलेटिव्हज असं काय वेड्यासारखं लिहितात. मला आत्ता कळतंय, की तो त्यांचा स्वाध्याय होता. ते त्यातनं प्रत्येक पारायणातनं शिकत होते आणि काहीतरी त्याचा स्वानुभव लिहित होते त्याच्यात. स्वाध्यायावरनं सर मला हेच विचारायचं की म्हणजे आपण अगदी शेवटाकडे आलोय. आपण स्वाध्यायाचा पण विषय काढला. तर तुम्ही जे लास्ट सपर जे तुमचं नाटक लिहिलं, तो पण खरं तर त्या स्वाध्यायातनंच आलेला भाग होता का? म्हणजे कुठून येतं ते खरं तर? अ, मलाही या प्रश्नाचं उत्तर नाही सापडलेलं. म्हणजे मला लोकं जेव्हा विचारतात, की हे नाटक लिहिण्यामागचा तुमचा हेतू काय होता? तर मला नाटकाने बोलावलं म्हणून आणि मला नाटक दिसलं म्हणून. म्हणजे एक गमतीची गोष्ट हा स्वाध्याय कसा झाला याचा, की मी आइसलँड नावाच्या देशात होतो आणि सुट्टीवरती गेलो होतो आणि तिकडे मी, माझी पत्नी आणि आमचा एक मित्र, जो आमचा टूर मॅनेजर कम गाईड कम असा होता आणि आम्ही आईस्क्रीम खात होतो एका हॉटेलमध्ये बसून. तर तेव्हा मी त्याला म्हणालो, की "अरे, विवेकानंदांना आईस्क्रीम आवडायचं बरं का." तर तो "काय विवेकानंद आईस्क्रीम?" म्हटलं, "चॉकलेट आईस्क्रीम तर खूप आवडायचं. ते डिव्हाइन आहे असं म्हणायचे, दैवी आहे." म्हटलं, "ते फार चांगले कुक होते आणि खूप चांगला स्वयंपाक करायचे." तो म्हणाला, "काय म्हणतोस?" असं आमचं वाढत-वाढत ते गेलं आणि मग मी विवेकानंदांबद्दल बोललो आणि मग त्याच्यामध्ये मी म्हणालो, की "अरे, अं, त्यांच्या निर्वाणाआधी 2च दिवस आधी त्यांनी भगिनी निवेदिताला जेवायला बोलवलं आणि स्वतःच्या हाताने तिला जेवण करून वाढलं. ह्या काही गोष्टी आहेत इतिहासाला माहिती. पण म्हटलं त्या दोघांच्या आयुष्यामध्ये त्या संवादात काय झालं असेल, हे नाही इतिहासाला माहिती. इतिहासाला काय माहिती आहे, की खऱ्या इतिहासामध्ये जेवणाच्या नंतर तिचे हात ते धुतात. आपण नाटकामध्ये ते जेवणाच्या आधी दाखवलंय. तेवढं फक्त आपण एक क्रिएटिव्ह लिबर्टी घेतली आहे. तर आणि ती विचारते, की "तुम्ही माझे हात का धुताय? तुम्ही गुरु आहात, मी तुमचे हात धुवायला पाहिजे." तर ते तिला असं म्हणतात, की "अगं नाही, मी तुझ्या हात आणि बोटच तर धुतोय. ख्रिस्ताने तर त्याच्या शिष्यांचे पाय धुतले होते." तर ती म्हणते, "पण ते तर लास्ट सपर होतं." हं. तर हे जे डायलॉग आहेत ना, इतके इतिहासाला माहिती आहेत, हे घडलं म्हणून. आणि त्यांचं म्हणजे त्यांनी भोजन घेतलं हे माहिती आहे. तर मग मधल्या जागांमध्ये मी हे सगळं त्याला सांगितलं आणि मी त्याला म्हणालो, की "हे नाटक आहे." असं मी म्हणालो. आता विवेकानंदांच्या बरोबर आणि निवेदिता च्या बरोबर अ, मी 28 वर्ष आहे. हं. त्यांना भेटून आणि मला असं वाटत होतं, की ते मला भेटले आहेत. हं. पण मला त्यावेळेला कळलं, की अरे नाही, ती चुटपुट भेट आहे. आता भेट होणार आहे. जस्ट एक मजा म्हणून सांगतो, की बेलूर आश्रमामध्ये, मठामध्ये चहा केला जायचा आणि प्याला जायचा म्हणून लोकल म्युनिसिपालिटीने त्यांच्यावरचे कर वाढवले होते. बापरे! हां. कन्व्हर्टिंग इट फ्रॉम अ रिलिजियस प्लेस टू अ रिक्रिएशनल प्लेस. कारण चहा हॉटेलात मिळतो. अरे बापरे! कळलं? आता हे असे मजेदार डिटेल्स आहेत की नाही. किंवा एक संवाद आहे, की म्हणजे जो आहे आपल्याला माहिती, की त्या लास्ट सपरनंतर स्वामीजी म्हणतात, की आपल्या आश्रमाची बेकरी चालू झाली आहे. तो ब्राउन ब्रेड तयार झालाय आणि तो मी तुला उद्या पाठवतो. तो म्हणला 3 जुलैला पाठवला गेला तिला. 1902 साली या तऱ्हेच्या मठामध्ये बेकरी तयार होणं. हं. हे किती वेगळं असणार? हं. आणि मग तो डायलॉग आला, की ज्याच्यात स्वामीजी म्हणतात, की बेकिंग इज अ स्किल. माझ्या संन्याशांना जगातली सगळी स्किल्स आली पाहिजेत, की ज्याच्यामधून ते लोकांना स्वतःच्या पायावरती उभं करतील. हं. असे ते डिटेल्स बसत गेले
आमच्या सगळ्या टीमवर्कमधून मग आता गंमत काय झाली, आता या आपल्या नाटकाला हा एक म्हटलं तर इतिहासाचा, म्हटलं तर तत्त्वज्ञानाचा, म्हटलं तर समाजशास्त्राचा आणि म्हटलं तर मानसिक आरोग्याचा, या सगळ्यांचा एकत्र प्रयोग आहे. हं. आणि मग स्वप्न होतं, की बरोबर 2 जुलैला ज्या दिवशी हा प्रसंग घडला, त्या दिवशी त्यावेळेला 123 वर्षांनंतर आम्ही या नाटकाचा पहिला प्रयोग केला. बापरे! त्याच वेळेला. हं. त्याच दिवशी बुधवारच होता त्या दिवशी सुद्धा आणि ह्या दिवशी सुद्धा. त्यामुळे आम्ही आता या नाटकाचे प्रयोग सुरू केले आहेत आणि आमची अशी इच्छा आहे, की जास्तीत जास्त विचारी मंडळींनी हे नाटक बघावं आणि त्यामुळे मगाशी तू म्हणालास तसं, की आपापल्या फडताळामधली पुस्तके ही शोधून वाचावी, अशीच या प्रयोगामागची सुद्धा इच्छा आहे. त्या निमित्तानं हे 2 रोल मॉडेल्स हं. समाजापर्यंत यावेत आणि त्यांचा प्रक्रिया समाजापर्यंत यावी आणि मानसिक आरोग्य हे इन आयसोलेशन पोकळीत नाही आहे. जगण्यामधल्या प्रत्येक शास्त्राबरोबर त्याचं नातं आहे आणि ते नातं आपण पुन्हा एकदा जगूया, या अर्थानं हा एक आगळा-वेगळा प्रयोग आपण रंगभूमीवरती करत आहोत. येस. थँक यू सो मच सर. तुम्हालाही आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. काही फीडबॅक असेल, काही सजेशन्स असतील तर तेही कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येस. आणि लास्ट सफरचा प्रयोग जिथे कुठे तुमच्या जवळ असेल तिथं नक्की जाऊन बघा. म्हणजे आम्ही तर जाऊच आता. आता ऐकून असं वाटतं की कधी एकदा जातोय. जरूर माझ्याही बाजूनं मी सगळ्यांना आमंत्रण देतो. येस. थँक यू सो मच. थँक यू सो मच. धन्यवाद. लो लो बसावा.